मला कॉलेजपासून हेअरफॉलचा प्रॉब्लेम चालू होता. एक 2-3 यूट्यूबर्स होते ते हेअर फ्री हेअर ग्रोचे म्हणजे करायचे व्हिडिओज वगैरे. माझं नाव प्रसाद शरद मेत्रे. मी फलटणवरून आलोय. मला कॉलेजपासून हेअरफॉलचा प्रॉब्लेम चालू होता. तर नंतर मी यूट्यूबवरती हेअर फ्री हेअर ग्रो क्लिनिक बद्दल मला समजलं आणि त्यानंतर मी डॉक्टरांशी कन्सल्ट केलं. त्यांनी माझा स्काल्प वगैरे बघितला, डोनर एरिया वगैरे बघितला आणि त्यानंतर 4000 ग्राफ्टचा प्लॅनिंग ठरला. त्यानंतर मी महिन्याभरानंतर माझं सेशन होतं ट्रान्सप्लांटचं. मग त्यावेळेस ॲक्च्युली 3500+ ग्राफ्ट्स माझे निघाले आणि त्यानंतर 2 दिवस माझी सर्जरी चालू होती. पहिल्या दिवशी हाफ झालं आणि दुसऱ्या दिवशी ट्रान्सप्लांट झालं माझं. डॉक्टरांनी मला केअर कशी घ्यायची हे सगळं मला सांगितलं. मेडिकेशनचं वगैरे सगळं सांगितलं. PRP सेशन्स बद्दल सांगितलं. त्यानंतर 1 महिन्यानंतर मी परत PRP साठी आलो. त्यांनी मला मेडिकेशन वगैरे सांगितलं. शेडिंग फेज नंतर चांगला रिझल्ट यायला लागला. डॉक्टरांनी परत नंतर मला PRP साठी पॅकेजेस वगैरे सांगितले. तर PRP कंटिन्यू करा सांगितले कारण एक्झिस्टिंग हेअर्स माझे थिन होते आणि त्यासाठी मेडिकेशन पण सांगितलं आणि मी डॉक्टरांनी जसं सांगितले तसं मी फॉलो करत गेलो. रिझल्ट आहे चांगला आहे माझा आता. थँक्यू हेअर फ्री हेअर ग्रो पुणे.